सगळ्यात अगोदर आपण द्राक्षाचा शॉट टेस्ट करूया. खूपच रिफ्रेशिंग लागतो. द्राक्षाचा नॅचरल गोडवा आणि थोडीशी फ्रेशनेस खूपच छान बॅलन्स आहे. आणि उन्हाळ्यात असा छोटासा शॉट तर तुम्ही बनवायलाच पाहिजे. मस्तच. आता आपण मसाला ग्रेप्स ट्राय करू. आंबट, गोड, तिखट सगळंच एकदम परफेक्ट बॅलन्स आहे. अशा प्रकारे द्राक्ष बनवून खाल्ली ना तर ती खूपच चविष्ट लागतात. आणि आता द्राक्षाचं सरबत. वा, असे रिफ्रेशिंग ड्रिंक तर उन्हाळ्यात बनवायलाच पाहिजेत. मी तर बनवतेच, तुम्हीही बनवा. आणि तुम्हाला या 3 रेसिपीजपैकी कोणती रेसिपी जास्त आवडली हेही मला कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे मला अजून अशा रेसिपीज बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. धन्यवाद. गाडी